नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत संपूर्ण पुरणाचा स्वयंपाक, तोही केवळ अर्ध्या तासात। त्यासाठी मी काही ट्रिक्स वापरणार आहे, त्याही मी तुम्हाला सांगते। पुरणाची डाळ लवकर शिजावी त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ अर्धा तास आधी पाण्यात भिजत ठेवते। ही भिजलेली हरभऱ्याची डाळ थोडंसं तेल, हळद व गरम पाणी टाकून कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेते। कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत मी आमटीसाठी मसाला तयार करून घेते। मसाल्यासाठी मी कांदा, खोबरं, लसूण, हिरवी मिरची, थोडंसं तेल टाकून लालसर रंगावर भाजून घेतली आहे। भाजलेला मसाला व्यवस्थित थंड झाल्यानंतर त्यामध्ये घरगुती काळा मसाला, कोथिंबीर व थोडंसं पाणी वापरून बारीक करून घेतलं आहे। त्यानंतर मी भाज्याचं पीठ तयार करते। भाज्याच्या पिठासाठी मी कांदा, हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट, ओवा, खाण्याचा सोडा व कोथिंबीर टाकून पीठ व्यवस्थित लावून घेतलं आहे। हे पीठ जितके जास्त वेळ भिजेल तेवढेच भजे खूप चवदार व मऊसूद होतात। त्यानंतर पुरणाची डाळ मी चाळणीमध्ये काढून घेतली आहे, जेणेकरून डाळीचं एक्स्ट्रा पाणी निघून जाईल। हेच पाणी मी साराच्या आमटीसाठी वापरणार आहे व थोडीशी डाळही मी काढून ठेवली आहे। उरलेली डाळ मी कढईमध्ये टाकून जेवढी डाळ तेवढ्याच प्रमाणात मी गूळ घेतला आहे। त्यामध्ये वेलची पावडर, जायफळ पावडर व बडीशेप टाकून हे मिश्रण मी 10 ते 15 मिनिटांसाठी बारीक गॅसवर शिजवून घेत आहे। मिश्रण व्यवस्थित घट्ट झाल्यानंतर गरमच ते पुरणाच्या चाळणीने मी स्मॅश करून घेणार आहे। स्मॅश केलेले सर्व पुरण मी 15 ते 20 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहे, जेणेकरून आपली पोळी कुठेही फुटत नाही किंवा फाटत नाही। आपलं पुरण सेट होत आहे तोपर्यंत मी साराच्या आमटीला फोडणी देऊन घेत आहे। फोडणीसाठी मी पातेल्यामध्ये तेल टाकून हळद, लाल तिखट व दळलेला मसाला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत फ्राय करणार आहे। त्यानंतर काढलेली डाळही थोडंसं पाणी घालून मिक्सरच्या साहाय्याने बारीक करून तेही मी यामध्ये टाकणार आहे। त्यानंतर चाळणीने गाळून घेतलेलं पाणी मी साराच्या आमटीमध्ये टाकणार आहे। एक्स्ट्रा पाण्याची गरज पडलीच तर त्यासाठी मी गरम पाण्याचा वापर करणार आहे, जेणेकरून आपल्या साराची चव कुठेही बदलत नाही। त्यानंतर चवीपुरतं मीठ व कोथिंबीर टाकून साराची आमटी मी 15 ते 20 मिनिटांसाठी बारीक गॅसवर उकळून घेणार आहे, जेणेकरून मसाल्याची चव आपल्या सारामध्ये खूप छान उतरते। आपलं सार उकळत आहे तोपर्यंत आपण तळणीचे काम करून घेऊया। तळणीमध्ये कुरडई, पापडी, भजे हे मी सर्व तळून घेणार आहे। मंडळी, यूट्यूबच्या कॅमेऱ्यासमोर मला बोलण्याची प्रॅक्टिस नसल्यामुळे मी खूप घाबरते, त्यामुळे हा माझा फर्स्ट टाईम असल्यामुळे तुम्ही मला समजून घ्यावे व मला सहकार्य करावे हीच माझी इच्छा आहे। त्यानंतर मी अर्धा तास भिजवलेली कणिक तेल लावून एकसारखी करून घेणार आहे। ज्या प्रमाणात कणकेचा उंडा त्याच प्रमाणात मी पुरणाचाही गोळा घेऊन व्यवस्थित पातळ अशी पोळी लाटून त्यानंतर तव्यावर तुपाची धार किंवा तेलाची धार टाकून पोळी बारीक गॅसवर दोन्ही बाजूनी लालसर भाजून घेणार आहे। तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन दुसऱ्याही माझ्या रेसिपी पहा व माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा हीच माझी विनंती। थँक्यू फॉर द वॉचिंग।